सध्या भर उन्हाळ्यात अवकाळी पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे। राज्यातील अनेक भागात वादळी वाऱ्यासह पाऊस होतोय, तर तिकडे बीड जिल्ह्यात आज तुफान पाऊस झाला। या पावसाने अमृता नदीला पूर आला। नदीला पूर आल्याने चक्क 10 गावाचा संपर्क तुटल्याची माहिती आहे। वादळी पावसाने राज्यातील शेतकरी आता मेटाकुटीला आला आहे, तर मुसळधार पावसामुळे बीड शहरातील मुख्य बस स्थानकाला तळ्याचे स्वरूप आले आहे। जिल्ह्यातील अनेक ठिकाणी वीज पडल्याच्या घटना घडल्या। जीवितहानीसह घरांची पडझड झाली, त्याचबरोबर शेती पिकाचे देखील नुकसान झाले। तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे। आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।